नाही म्हणजे नाही. त्याने मग साबुदीत नाही, त्याने मग साबुदीत नाही मला काही दवा करून तुझ्या यायचं ते बेचू दवा करून तुझ्या यायचं कमाल कमला म्हणत्या एक दुकान आमचं त्याचं तुम्ही एकटं वापरायला बघायला झाला. अरे एक चावून नको हप्पा तुम्ही बापाला गमात सांगणार तुम्ही मागते मी सभा तुम्ही बापा ही समाजाने मुठरकी भातासाठी काही भेटली सत्य गावची गत्या त्यामुळे तुझ्या बहिणीच्या हा तुझ्या बहिणीच्या चलीचे माझ्या मुखचारी चालली असते हात नाही पण वाटत रे मुखचारी मला भागेल केली तरी आधी मध्ये मला वाटले वाटण्यात काढली जाऊची पण आले गावामध्ये अभिमान कला बेटा आणि बोलतो उतरी भावचे विद्या मग बाबीचे तडका बसेल आहे मग बाबाचे चाटकारा हा मोबाईल चाटकारा बाबाकडे तडका बसे असे मग कहतो केवळ मुलाचे अच्छे एक अच्छे था Dori di mana